नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. जसं की आजचा वार सांगते, गुरुवार आहे आणि हो खूप दिवस झालं मी म्हणत होते किचन साफ करायचंय, किचन साफ करायचंय. कारण काय झालेलं, दिवाळी झालेली आणि त्यामध्ये आपण असे खूप सारे तेलकट पदार्थ बनवलेले आहेत. पण मला ना, मी आठवड्याची जी साफसफाई होती ना, ती जमलेलीच नाहीये. आता माझ्यामध्ये साफसफाई होऊन 15 दिवस झालेला असणार आणि वरच्या साईडला जर सहज नुसतं बोट फिरवलं का नाही, तर आता ही तेलकट जे म्हणतात ना, दिवाळीच्या फराळाचे ते पदार्थ केल्यामुळे ना, तर खूप असं चिकट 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 मला जाणवायला लागलेलं आहे. कारण आपलं रेग्युलर वेगळं असतं, पण दिवाळीच्या ह्याच्यामध्ये ना खूप सारे पदार्थ बनतात. त्याने काय होतं की मग त्या धुरामुळे वगैरे हे होतं. आणि तसं तरी मी आठवड्याला ना, माझं किचन असू दे, हॉल असू दे, एक बार मी वरचेवर क्लीन करते. जे डेली असतं ते वेगळं असतं. पण हे काय ना, आठवड्याचं ज्यावेळेला आपण रुटीन ठेवतो ना, तर सिरियस सांगते, घर खूप दिवस घाण होत नाही. हे मी खूप दिवस झालं फॉलो करते आहे, खूप म्हणजे खूप दिवस झालं. आणि त्याचा मला फायदाही होतो. आता मी दिवाळीला साफसफाई केलेली आहे, म्हणजे डीप क्लिनिंग केलेलं आहे. तर आता मी ना जस्ट उन्हाळ्यात, म्हणजे अंदाजे माझ्या एप्रिल ते मे, म्हणजे जसा पाडवा येतो ना, त्यावेळेलाच आता माझी पुन्हा डीप क्लिनिंग होणार. जसं की सगळं काढून, तोपर्यंत माझं होणार नाही. मग तोपर्यंत मी काय करते, प्रत्येक आठवड्याचा मी शनिवार निवडलेला असतो. पण ह्या शनिवारी ना दुसरं एक प्लॅनिंग आहे, म्हणजे दुसरं म्हणजे गावी जाण्याचंच प्लॅनिंग आहे. तर त्यामुळे मी विचार केला की मी जर आता यामध्ये असंच ठेवून जर गावी गेले तर आणि त्याच्यावरती धूळ वगैरे बसून ते तेलकट जे असतं की नाही, ते पूर्णपणे काळपट होणार. म्हणून म्हटलं चला आज ना किचन स्वच्छ करूया पूर्णपणे. मी आठवड्याची क्लिनिंग कशी करते ते तर मी तुम्हाला शेअर केलेलंच आहे. रोजच्या रोज कशी करते ते तर शेअर केलेलं आहे. फक्त एक राहिलेलं आहे की रोजच्या रोज मी किचन कशा प्रकारे साफ करते. तर तोही व्हिडिओ लवकर येईल. कारण परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की तुमचे जे काही प्रश्न आहेत, तुम्हाला मला काय विचारायचं आहे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये विचारू शकता. पण काय झालेलं ते मी शेवटला बोललेली आणि मला वाटतं की माझ्या ताई तिथपर्यंत ठराविक गेलेल्या नसाव्या. जे गेलेले आहेत त्यांनी कमेंट केलेल्या आहेत. ज्या ताई तिथपर्यंत गेलेल्या नाहीयेत तर त्यांना ते कळलेलंच नाही किंवा समजलेलं नाहीये, ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. म्हणून आज म्हणलं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगावं. तुमचे जे काही क्वेश्चन असतील, भले काही असू दे क्वेश्चन, तर ते तुम्ही मला आजच्या या कमेंटमध्ये विचारू शकता. मी कम्युनिटी पण टाकणार आहे, त्यामध्ये पण विचारू शकता. हे मी एवढ्यासाठी करत आहे की प्रत्येकाचं स्क्रीनशॉट जर मी काढून ठेवलं ना, तर त्याने काय व्हायला लागले, सगळं फुल होते, म्हणजे आपली मेमरी फुल होते आणि मग ते डिलीट मारले जातात 2-2 दिवसाला. त्याने काय होतं की तुमच्यापर्यंत मला जे काय पोचवायचं आहे किंवा तुमचे जे प्रश्न आहेत त्याला उत्तरं द्यायचं मी राहूनच जात आहे. मग त्यामुळे तुमचंही मन दुखावलं जाऊ नये, कारण तुम्ही तर माझ्या गोड ताई आहात. म्हणून म्हणलं आता ही एक करावं, जेणेकरून मला ज्यावेळेला बघायचं असेल त्यावेळेला ती मी त्या व्हिडिओमध्ये येईन आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते बघेन. तर ज्यांच्या माझ्या ताईंच्या मनात माझ्याबद्दल काही प्रश्न असतील, म्हणजे मला विचारायचं असतील, ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो कम्युनिटी पण टाकणार आहे, त्याच्यावरती पण तुम्ही विचारू शकता. आणि लवकरच मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यामध्येच या सगळ्याची उत्तरं देणार आहे. पण हो, माझ्या गोड ताईंना एक सांगणं आहे, ज्याची मी उत्तरं देऊ शकेल असेच बऱ्यापैकी विचारा. कारण तुम्हाला पण माहित आहे, काही गोष्टी आपण बोलू शकत नसतो ना, काही गोष्टी आपण शेअर करू शकत नसतो. तर याच्या मागे कारण काय असतं हे तुम्हाला सांगेन. आपण काही गोष्टी शेअर करू शकतो किंवा नाही करू शकत, हे का आणि त्याचं मेन कारण काय असतं हेही तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये मी सांगेन. तरी पण हो, सगळ्या ताईंना मन रिकामं, मन मोकळं करण्याची खूप सारी संधी आहे, तुम्ही विचारू शकता. आणि हो, तुम्ही जर एखादी गोष्ट मला सांगितली तर असं नाही म्हणायचं की ताई सॉरी, माफ कर किंवा तू मनाला लावून घेऊ नकोस. कारण मी अजिबात ते मनाला लावून घेत नाही. कारण कसं असतं, काही गोष्टी माझ्याकडून पण चुकणार, काही गोष्टी तुमच्याकडून पण. तसं तरी माझ्या ताई काही चुकत नाहीयेत, पण सांगते त्यामध्ये ना सॉरी विरी असं काही नको. कारण मी सॉरी म्हटले की तुम्ही मला म्हणता तू सॉरी म्हणू नको, मग तुमची सॉरी कशी चालेल. तर आता मी सांगते, आठवड्याची क्लिनिंग करताना मी पहिल्यांदा काय करते ते सांगते. तर पहिल्यांदा मी काय केलेलं आहे बघा, इथं जेवढी भांडी दिसत आहेत ना, ती सगळी भांडी मी पहिला रेग्युलर म्हणजे डेलीची जी असतात ना, सकाळची सगळी भांडी मी घासून ठेवलेली आहेत. आपण ज्यावेळेला अशी क्लिनिंग करतो ना, तर एक हे खरकट भांडं ठेवायचं नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही फरशी घर पाहत असाल, सगळं मी आवरलेलं आहे. घरातलं इतर कुठलंही काम असू दे, फक्त कपडे वाळत घालायचे, ते म्हणजे थोडे दुसरे आहेत. आज 2 मशीन लागलेले आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे ज्या दिवशी पाणी असतं त्या दिवशी 2 मशीन मी लावते. खूप सारे कपडे पडतात, मुलं नाहीये तरी कपडे पडलेले आहेत. कारण कसं की आता इकडे जा तिकडे जा थोडंफार झालेलं, तर मी सगळं घर पूर्ण आवरून घेतलेलं आहे. तर इथं बाहेरच्या साईडला पण जी भांडी होती ना, ती घासून ठेवलेली आहेत बघा. 2 रॅक मी काढलेले आहेत. आज छोटे मोठे एक्स्ट्रा वरची जी असतात ती पण मी काढलेली आहेत. जसं की दिवाळीसाठी असे खूप सारे साहित्य आपण
वरती ठेवलेलं असतं म्हणजे भांडी, ती आपण दिवाळीमध्ये ना फराळ वगैरे करण्यासाठी खाली घेतो. तर ते सगळं अस्ताव्यस्त झालेलं असतं ना, ती सगळी भांडी आता स्वच्छ धुवून वाळवून मी पुन्हा होती तिथं वरती ठेवणार, जेणेकरून कधीही सण समारंभ काही असू दे त्यावेळेलाच ती भांडी काढली जातात. तर तशी काही होती ना जी वरून मी खाली काढलेली, तर ती पण सगळी मी व्यवस्थित आधी धुवून घेतलेली आहे. आणि आता ना वरचे सगळे डबे काढलेले आहेत. आठवड्याच्या सफाईमध्ये मी डबे काढत नाही, पण मी सांगेन तुम्हाला मी का काढलेले आहेत आणि काय करत आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आता दिवाळी झालेली आहे त्यामुळे हे आवश्यक केलं पाहिजे. मला एक ताई विचारते ती कस्टर्ड पावडर कसली असते काय ना शेअर करचाल का. तर हे बघा अशा प्रकारे पॅकेट असतं. हा जो फ्लेवर आहे ना मी आणते तो व्हॅनिला असतो. यामध्ये पण खूप सारे फ्लेवर असतात आणि हे जे पॅकेजिंग आहे ना ते 35 रुपयाला मिळालेलं आहे आणि कमीत कमी 1 महिना ना आरामात तुम्ही 4 ते 5 वेळा याचं कस्टर्ड बनवून खाऊ शकता. तर हे कुठं पण मिळतं, अशा प्रकारचं बॉक्स असतं. तर डब्यामध्ये ना बघा दिवाळीचं फराळ जे असतं ते बनवण्यासाठी खूप सारं साहित्य आपण आणलेलं असतं. साहित्य म्हणजे बाजार. तर तो बाजार काय करतो आपण अर्धवट वापरलेला असतो, अर्धवट पॅकेजिंग वगैरे शिल्लक राहिलेले असतात. तर ते गडबड असते आपल्याला सणाची वगैरे, त्यावेळेला आपण काय केलेलं असतं की ते तसंच डब्यात ठेवून दिलेलं असतं आणि मग ना ते तसंच विसरून जर गेलं आणि आपण जर लक्ष नाही दिलं तर मग त्याला बुरशी आहे किंवा जाळी आळी हो हे होतं. आणि स्पेशली दुसरं समजत नाही की आता पुढची मंथली ग्रॉसरी जी आहे ती भरताना आपण कितपत भरावी आणि किती भरली पाहिजे. आता सध्या आपल्याकडे मटेरियल किती शिल्लक आहे, तर आता दिवाळी झालेली आहे, आता सध्या थोडंफार आपलं फराळ शिल्लक असतं. तर मी काय केलेलं की त्यावेळेला फराळ डब्यावरती नावं नाही टाकलेली, कारण असा विचार केला की आता फराळासाठी डबे लागणार, मग मी नावं टाकून काय करणार. मग आता जे जे मला वाटते आता हे डबे रिकामे झालेले आहेत त्यामध्ये आपलं साहित्य आपण भरू शकतो, त्याच्यावरती मी आता नावं टाकलेली आहेत. आणि हो मी तुम्हाला पाहिलं की दिवाळीत मी फक्त जास्तीत जास्त फराळाचं शॉपिंग केलेली म्हणजे ग्रॉसरी आणलेली, बाकी मंथली आणली नव्हती. जी काही शिल्लक होती त्यातच वापरलेलं आहे. तर हे एवढ्यासाठी करायचं आहे कारण दिवाळीमध्ये खूप सारा आपण बाजार भरलेला असतो, त्यातनं खूप सारे वस्तू शिल्लक राहिलेले असतात. त्याचा वापर आता होऊ शकतो आपल्याला, कारण असं तसं आपलं त्यातलं जे काय आहे ना ते आपण डेली वापरतो. तर हे एकदा चेक केलं की मग टेन्शन राहत नाही आपल्याला, काय आहे काय नाही समजतं, वस्तू खराब होत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं की आता तेलाचा चिकटपणा जो आहे तो सगळा घरभर असतो. माझ्या तर घरात होतो, भली खिडकी तिथं असू दे, खरं चिमणी वगैरे नाही आहे. मग ज्यांच्यामध्ये चिमणी नाही आहे किंवा काही नाही आहे असा धूर जो म्हणतात ना तो बाहेर फेकला जात नाही, तर त्यांच्या घरात बघा टाईल्स वगैरे किंवा जे आपल्या खिडक्या वगैरे असतात ना त्याच्या जे बाहेरच्या साईडचे रॉड वगैरे असतात ते तर खूप सारे असे काळपट मळकट होतात. आणि खूप सारे त्यांनी मला रिक्वेस्ट केलेली की त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर आता मला व्हिडिओ बनवायला मी जशा प्रकारे तुम्ही पाहिलं 8-8 दिवसाला क्लिनिंग करते, जे असं फक्त 1 तास लागतो, 1 ते सव्वा तास लागतो मोजून याला. आठवड्यातनं मी एवढा वेळ देते किचनला आणि तेवढाच वेळ असतो माझा हॉलला. शनिवारचा जो दिवस मी निवडलेला असतो ना तो असा 1 सव्वा तास किचनला आणि 1 सव्वा तास हॉलला. आणि कधी तर असा मूड आला तर मग बाहेरच्या वेळेला, बाहेरची जास्त मी साफसफाई डीप करत नाही, जी कमीत कमी 3-4 महिन्यातूनच होते, कारण बाहेर फक्त असतं झाडं, त्या कुंड्या ओढायच्या आणि साफ करायचं. तर केलेलं आहे मी, सगळे रुटीन तुम्हाला शेअर केलेले आहेत. पण दिवाळीनंतरचे हे रुटीन शेअर करण्याचं कारण म्हणजे एक ताई आहे त्यांनी खूप अशा कमेंट केलेल्या की रोजच्या व्हिडिओमध्ये त्यांची ती कमेंट असते की ताई प्लीज तो व्हिडिओ मला शेअर करा की दिवाळीनंतर तुम्ही कशाप्रकारे किचन हे करता. आणि हो त्याने अशी रिक्वेस्ट केलेली आहे की किचन टूर द्या, म्हणजे आम्हाला पाहायचं आहे की तुम्ही वरचे जे कॅबिनेट आहेत त्यामध्ये कसं ठेवलेलं आहे, आतल्या साईडला मटेरियल कसं ठेवलेलं आहे, तुमच्याकडे काय काय आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, त्या ताईंची आपण इच्छा पूर्ण करूया. आणि जसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुमचे प्रश्न जे आहेत ते सांगा, त्याच्यावर लवकरच मी व्हिडिओ बनवेन. तर आता ती वरचं पूर्ण जे आहे ना तिकडच्या साईडचं ते मी सगळं केलेलं आहे. आणि आता बारी येते मसाल्याच्या डब्याची. तर हा ना आठवड्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण आठवड्याला यामध्ये सगळं जे मसाले आहेत ना ते भरावे लागतात. तर त्याच्यासाठी मी काय करते की खाली वगैरे जे काय पडलेलं वगैरे असतं ते सगळं मी काढून घेते आणि स्वच्छ करते आणि त्याच्यानंतर मग सगळे मसाले जे भरले जातात. तर मला एक ताई सांगत होती की ताई कसुरी मेथी जी असते ना ती स्टोअर कशी करायची. तर त्या ताईंना मी सांगते, मी स्वतः जे करते ते सांगते. हवाबंद जो डबा असतो म्हणजे एअरटाईट कंटेनर म्हणतात ना त्यामध्ये ना ती घालून ठेवायची. जर तुम्हाला तसं जमत नसेल, तशी पण ती मऊ पडत असेल तर एक सांगते, त्याचं जे पॅकेजिंग असते कॅरी बॅग वगैरे ना त्यामध्येच ठेवून घट्ट रबरने वगैरे किंवा स्टॅपलरने तुम्ही ते पूर्ण पॅक करून ठेवा, जेणेकरून ते जास्त दिवस टिकते आणि क्रिस्पीपणा जो आहे ना तो तिचा राहतो. आणि तुम्ही जर अशीच ओपन जर ठेवली, आता मी मसाल्याच्या डब्यात जी ठेवते ना
तर ती ओपन राहते, ती मऊ होते. पण काय होतं ना, मी डेलीला तिथल्या तिथं वापरायचं म्हणून ती तेवढीच काढलेली असते. पण तुमची जर एकदम कडक आणि एकदम असं क्रशवाली म्हणतात ना, तशी जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ते ठेवा. तर हे जे तुम्हाला दिसत आहे ना इथं या पायऱ्या, तर या देवघराच्या पायऱ्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की माझं तर मंदिर ते खराब झालेलं, मग त्याचा खालचा पार्ट आहे तो मी वापरलेला आहे दुसऱ्या मंदिराखाली. आणि हे जे आहेत ना पायऱ्या, हा पडून राहण्यापेक्षा मी काय विचार केला की इथं थोडंसं जास्त स्टोरेज होतं. बघा प्लास्टिकचे अशा प्रकारे स्टोरेज मिळतात, जे प्लास्टिकमध्ये असतात, जसे की पायरीगत असतात आणि त्याच्यावरती आपण वस्तू ठेवू शकतो. मग मी म्हटलं चला ते आपण इथं ठेवूया आणि त्याच्यावरती ते बरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मला ते घ्यायला पण इझी होतं. मग अशा प्रकारे आपण कुठल्याही जी वस्तू आहे जी वापरातली आहे ना तिचा वापर करू शकतो. तर त्या ज्या पायऱ्या आहेत ना त्याचा वापर मी इथं केलेला आहे. किंवा इकडे किचन जे आहे ना, म्हणजे मी जिथं स्वयंपाक करते तिथंसुद्धा मी रोजच्या मला बरण्या वगैरे लागतात ना, चटणी मीठ वगैरे, जसं की चहा पावडर वगैरे, त्याच्यासाठी पण मी करू शकते. पण माझा किचन काउंटरटॉप छोटा आहे आणि तिथं अडचण नको म्हणून मी इथं ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता खूप सारं साहित्य बसलेलं आहे. तर आठवड्याच्या सफाईमध्ये ना बरण्या वगैरे आपल्या ज्या काय असतात, मग ते काचेचे असू देत किंवा आपल्या प्लास्टिकच्या असू देत, तर त्या सगळ्या पण मी पुसून घेते. तर त्या भरण्यांवरती ना खूप सारा मळ आणि खूप सारा डस्ट जो म्हणतात ना तो साठलेला असतो. अगदी आपण ज्या वेळेला झाडू मारतो ना, तर बघायचं आपल्या घरामध्ये ना सगळ्या डब्यांवरती वगैरे धूळ उडलेली असते. मग हे 8 दिवस आपल्याला पाहिजे. जर असं जर ठेवलं तर जाळ्या वगैरे जे राहतात ना त्या खूप प्रचंड प्रमाणात सुरुवात होते. कारण मग आपण आठवड्याला सफाई करतो ना, त्यामध्ये आपल्याला निदर्शनास येतं की कुठं जाळी आहे, कुठं घाण आहे, कुठं धूळ आहे. त्यानुसार आपण सफाई करत गेलो की मग ती लवकर काढल्यामुळे ना त्याचा जे प्रादुर्भाव म्हणतात ना तो जास्त होत नाही. आणि हो, मला तुमच्या कमेंट येत आहेत की कोष्टी जे आहेत ना त्याच्यावरती तुम्ही काय वापरता. तर ते खूप दिवसापूर्वी मी एकदा स्प्रे केलेलं, मला त्याचा रिझल्ट चांगला वाटला. पण मी ते नाव पाहणं वगैरे विसरून गेलेले आहे. पण हो, येत्या 2-3 दिवसात तुम्हाला मी नक्की पुन्हा एकदा ते पॅकेट आणून ते तुम्हाला सगळं दाखवेन, शेअर करेन. तर आता इकडच्या साईड सगळं झालेलं आहे पुसून वगैरे. खालचा जो होता ना कप्पा तो पण घेतलेला आहे. आणि आता ना हे वरचे कप्स वगैरे हे काय मी आठवड्याला काढत नाही. हे फक्त मी तिथलं उचलून जे वरच्या काचा आहेत ना त्या फक्त पुसून घेते. पण कसं तुम्हाला सांगितलं की ह्यावेळेला ना खूप सारं तेलकटमुळे ना पूर्णपणे कपांवरती वगैरे तेलकट सुटलेलं. कारण जिथं मी फोडणी देते तिथंच वरच्या साईडलाच हे सगळं होतं. म्हणून मी काय केलेलं आहे ते पण सगळं बाहेर काढलेलं आहे. म्हणजे प्लीज आपण हे पण स्वच्छ करून ठेवावं. फक्त हे महिन्यातून एकदा मी कप वगैरे असते ना ते काढते. बाकी ते कधी गेस्ट वगैरे आले तर यूज होतात, त्यामुळे ते काढ घाल चालूच असतं. त्यामुळे ते काय एवढे जास्त घाण होत नाही. आणि ह्या काल घेतलेल्या चिनी मातीच्या ज्या बरण्या आहेत ना त्या आता मी स्वच्छ करत आहेत. स्वच्छ करून पूर्णपणे व्यवस्थित धुवून त्या वाळवणार आणि मग त्यामध्ये जे काही आपले मसाले आहेत ना ते सगळे मी भरून ठेवणार आहे. आणि हो, तुमच्या काल कमेंट खूप सारे आले की तुला हे स्वस्त पडलेलं आहे, तसं बघायला गेलं तर खूप महाग मिळतं. तर खरंच सांगते मी, ज्यावेळेला ते आपल्या घरगुती येतात आणि विकतात ना तर ते जमवून देतात. पण बाहेर असं मोठ्या शॉपमध्ये वगैरे गेलं का नाही ते त्यांचा फिक्स रेट असतो. एकदा लेबल लावले की विषय संपला. तुम्हाला घ्यायचं असेल घ्या, नसेल तर जावा. तर बस, कालच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलेलं आहे. तुम्ही असंच प्रेम देत राहा. तर जे काही कप जार जेवढं काय होतं ना ते सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर पूर्ण जी काय भांडी होती ती घासल्यानंतर, थोडेफार चमचे वगैरे आहेत ते पण घासल्यानंतर ते आता पाणी ड्रेन होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत ना वरचे जे कॅबिनेट आहेत ना ते पुसून घेत आहे. त्याच्यावरती पण खूप सारा चिकटपणा आहे. आणि जे काही टाईल्स वगैरे आहेत, ज्यावेळेला आठवड्याचे आपण किचन क्लिनिंग करतो ना तर त्यावेळेला ज्या टाईल्स आहेत ना त्या अवश्य पुसून घ्यायच्या. ही जी खिडकी आहे ती पण पुसून घ्यायची. आणि हो, या खिडकीला बाहेरच्या साईडने मी आता पडदा टाकलेला आहे जो ब्लॅक कलरचा. कारण काय व्हायला लागलं आहे की जो ऊन आहे ना दुपारचं ते खूप भयानक येतं इथून. मी एक कायमचा फिक्स पडदा करणार आहे. सगळे म्हणतात की ऊन खूप यावं, पण काय होतं ना त्याचा त्रास पण खूप सारा होतो. त्यामुळे मी काय केलेलं आहे, तर जस्ट बाहेरच्या साईडने एक पडदा टाकलेला आहे.
त्यामुळे त्याचा जो हे म्हणतात ना ते कमी जाणवते आणि काम करायलाही बरं वाटतं. मला जास्त असं प्रकाशात ना डोळ्याला त्रास होतो. तर ते वरचं पूर्णपणे मी पुसून घेतलेलं आहे व्यवस्थित. जसं की एक ओला कपडा एक वाळा कपडा वापरायचा, पण मी आता मायक्रोफायबर जे क्लॉथ म्हणतात ना ते आणले होते, त्यामुळे त्याचा एकाचाच वापर केलेला आहे. आणि थोडंसं शॅम्पूचं जे पाणी असतं ना त्यामध्ये ते डिप करून घेतलेलं, अर्धवट डिप केलेलं. तर बस आता किचन काउंटरटॉप जो आहे तो पण रेग्युलरपणे धुवून पुसून घेतलेला आहे. आणि आता बारी आहे, जेवढे काही धुतलेलं साहित्य होतं ना ते बऱ्यापैकी वाळलेलं आहे. आणि चमचे वगैरे लावत आहे. फक्त कॅबिनेटमध्ये आतमध्ये जे ठेवायचं असतं ना भांडी वगैरे, तर ती पूर्णपणे खडखडीत वाळू द्यायची आहेत. त्यासाठी मी ती आधीच धुवून सगळं हे करून आहे ना उन्हामध्ये वाळवून ठेवलेली होती. आणि जी काही होती ती अजून बाहेरच आहेत. तर आता बस जे काही वरचं साईड ठेवायचं आहे थोडंसं इथे चेंज केलेलं आहे, कारण आता चिनीमातीच्या बरण्या वगैरे असल्यामुळे ना मला थोडासा जागा इथं कमी पडत आहे. असं म्हणतात की बघा घरामध्ये किती जरी घेतलं तरी कमीच असतं, तसाच माझाही प्रकार आहे. किती जरी असलं तरी आणि काहीतरी घ्यावं आणि काहीतरी हे करावंच वाटतं, पण याचा त्रास आपल्यालाच होतो. जसं की आपण ज्यावेळेला साफसफाई करतो, आता कॅबिनेट असल्यावर ना थोडासा प्रॉब्लेम कमी येतो, कारण जास्त मेसी होत नाही. तर त्या भरण्या मी तिथे ठेवलेल्या, पुन्हा मला तिथं बरं नाही वाटलं म्हणून इथं ठेवलं. तर येईल आपल्याला लवकरच एक किचन टूर मी देणार आहे, ज्यामध्ये कोपरा ना कोपरा किचनचा मी तुम्हाला शेअर करणार आहे. कशा प्रकारे मी अरेंज करून ठेवलेलं आहे. आणि जसं की त्या ताईंना बघण्याची इच्छा होती काय काय आहे, तर मी ते सगळं शेअर करणार आहे. तर चला, माझी क्लिनिंग पूर्ण झालेली आहे. याच्यानंतर फक्त राहिलेले लास्ट आता फरशी पुसणे. आणि मग भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभ